नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांच्या आमच्या यूट्यूब चॅनल ग्रॅव्हिटी टेकमध्ये स्वागत आहे. आमच्या ह्या चॅनलवर आपण महाराष्ट्र स्टेट बोर्डचे 5वी पासून ते 9वी पर्यंतचे सेमी इंग्लिश मीडियमचे गणित पूर्णपणे मराठी शिकणार आहात. आज आपण 5th म्हणजेच 5वीच्या गणिताच्या तिसऱ्या चॅप्टर मधील तिसरा भाग शिकणार आहोत. विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राइब करून व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तसेच चॅनलची माहिती तुमच्या सर्व ओळखीच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. ह्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडिशन अँड सबट्रॅक्शन ह्या चॅप्टर मध्ये काय शिकणार आहोत ते बघूयात. आज आपल्याला शिकायचे आहे वर्ड प्रॉब्लेम ऑन ॲडिशन आणि एक्झाम्पल्स. कोणता? प्रॉब्लेम सेट 9. मागच्या लेक्चर मध्ये आपण शिकलो 6 and 7 डिजिट नंबर्सची ॲडिशन. ह्या लेक्चर मध्ये आपल्याला शिकायचं आहे ॲडिशन 6 and 7 डिजिटची, पण ते आपल्याला कशात दिलेले असेल? वर्ड प्रॉब्लेम मध्ये दिलेले असेल. चला मग प्रॉब्लेम सेट 9 त्यातलं फर्स्ट काय? इन अ सर्टन इलेक्शन 13,47,048 women and 14,29,638 men cast their votes. How many votes were polled altogether? इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला की एका ठराविक इलेक्शन मध्ये त्यात 13,47,048 एवढ्या महिला आल्या होत्या आणि 14,29,638 एवढे पुरुष वोट करायला आलेले होते. आणि त्यांनी विचारलं आहे की ह्या एकूण म्हणजे दोघं मिळून किती वोट आहे, म्हणजे किती मतदान झालेलं आहे. चला तर मग आता आपल्याला माहिती आहे वर्ड प्रॉब्लेम मध्ये सर्वात आधी काय करायचं असतं? गिव्हन लिहून घ्यायचं असतं. मग ते ऍक्च्युअल मध्ये ते एक्झाम्पल सोडवायचं आणि पुन्हा ते वर्ड मध्येच त्याचं आन्सर लिहायचं. चला मग आता आपण बघूयात. गिव्हन इन अ सर्टन इलेक्शन. ओके, मग आता इथे काय दिलेलं आहे त्यांनी? नंबर ऑफ वुमन वोटेड, म्हणजे की किती वुमन आलेले होते ते दिलेले. ओके, आपण काय लिहायचं? नंबर ऑफ वुमन वोटेड इज इक्वल टू 13,47,048 अँड खाली लिहायचं खालच्या ओळीत नंबर ऑफ मेन वोटेड इज इक्वल टू 14,29,638. आणि आता आपल्याला यांची काय करायची? दोघांची ॲडिशन करायची. त्यांनी इथं काय म्हटलंय बघा, ऑल टुगेदर म्हणजे काय की दोघं मिळून किती होतात. ओके, म्हणजे काय ते इथे ॲडिशन करायची आहे. आता आपल्याला माहिती आपण काय करतो? युनिटच्या प्लेस कडून संख्या लिहत घेऊन जातो. ओके, मग त्या दोघांची ॲडिशन ही तसंच करत जातो की नाही. मग 8 + 8 काय तो 16. मग आपण इथे लिहिला 6, कॅरी ओव्हर झाला 1. आता 1 + 4 5 आणि 5 + 3 8. आता 0 + 6 6, 7 + 9 16. इथे लिहिला 6 आणि कॅरी ओव्हर झाला 1. मग 1 + 4 5 आणि 5 + 2 7. ओके नाही. मग पुढे आता 3 + 4 7 आणि 1 + 1 2. मग आता ही काय संख्या तयार झाली? किती डिजिट झाले आज इथे काउंट करून घ्यायचं. ओके, आता ही किती डिजिट संख्या तयार झालेली आहे? 7 डिजिट. मग बोलताना कसं बोलायचं बघा, 27,76,686 असं वाचताना वाचायचं. आणि लिहिताना मग तुम्ही कसं लिहिणार? हे बघा, 27,76,686 women and men votes were polled all together. लिहिताना तुम्ही असं लिहायचं आहे. ओके, आता आपण नेक्स्ट बघूयात. नेक्स्ट आहे व्हॉट विल बी द सम ऑफ द स्मॉलेस्ट अँड द लार्जेस्ट 6 डिजिट नंबर्स. इथे त्यांनी काय म्हटलेलं आहे
की 6 डिजिट नंबर पाहिजे त्यांना. काय पाहिजे आहे? 6 डिजिट नंबर. पण कसा? लार्जेस्ट आणि स्मॉलेस्ट. सगळ्यात मोठा 6 डिजिट नंबर आणि सगळ्यात लहान 6 डिजिट नंबर, ह्या दोघांची काय करायचे आहे? ॲडिशन. SUM, सम. सम म्हणजेच काय? ॲडिशन. मग आता आपल्याला माहिती झाले आहे सगळ्यात स्मॉलेस्ट नंबर कोणता असतो बरं मग? स्मॉलेस्ट 6 डिजिट नंबर कोणता आहे? 1 लाख. आणि सर्वात लार्जेस्ट नंबर कोणता आहे? किंवा बिगेस्ट म्हटलं तरी चालतं. तुम्ही ते एक्झाम्पल मध्ये तुम्हाला काय दिले? लार्जेस्ट. मग तुम्ही इथं काय लिहायचं? लार्जेस्ट. लार्जेस्ट 6 डिजिट नंबर काय आहे? 9,99,999. आणि ह्या दोघांची काय करायची आपल्याला आता? ॲडिशन. मग बघा, ॲडिशन 9 + 0 9, 9 + 0 9, 9 + 0 9, 9 + 0 9, 9 + 0 9 आणि 9 + 1 काय तो? 10. ओके. हे तुम्ही वरतीही लिहू शकता स्मॉलेस्ट नंबर, आणि हा जो लार्जेस्ट नंबर आहे हा तुम्ही खालीही लिहू शकता. काही हरकत नाही, कसंही लिहिलं तरी चालतं. ओके. चला मग आता आपण आन्सर कसं लिहायचं? आन्सर लिहिताना लिहायचं 10,99,999 is sum of smallest and biggest 6 digit numbers. ओके. चला आता आपण बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, if सुरेखाताई bought a tractor for rupees 8,07,957 and a thresher for rupees 32,609, how much money did she spend altogether? म्हणजे एक सुरेखाताई नावाच्या ज्या महिला होत्या त्यांनी काय केलं? ट्रॅक्टर विकत घेतलं. ते किती रुपीजला घेतलं त्यांनी? 8,07,957. आणि त्यांनी काय एक विकत घेतलं? थ्रेशर. थ्रेशर म्हणजे काय? की गहू, बाजरी, ज्वारी काढण्याचं जे मशीन असतं त्याला म्हणतात थ्रेशर. ते किती रुपीजला घेतलं त्यांनी? 32,609. मग आपण लिहिताना काय आधी गिव्हन लिहून घ्यायचं. मग लिहिताना कसं लिहायचं? सुरेखाताई बॉट. ओके. ट्रॅक्टर फॉर 8,07,957 रुपीजला घेतलं. तसंच थ्रेशर कितीला घेतलं? थ्रेशर फॉर 32,609 रुपीजला. आणि त्यांनी विचारलंय की त्यांनी किती रुपये स्पेंड केले, म्हणजे त्यांनी किती रुपये खर्च केले ह्या दोघं मिळून. तर आपल्याला ह्या दोघांची काय करायची आहे? ॲडिशन. मग चला आधी नंबर्स लिहून घ्यायचे आणि मग आपल्याला काय करायची? त्यांची ॲडिशन. मग 7 + 9 60. 6 इथे युनिटच्या प्लेसवर आणि कॅरी ओव्हर 10च्या प्लेसला काय झाला? 1. 1 + 5 6 + 0 काय आला? 6. 9 + 6 15. इथे आला 5, कॅरी ओव्हर झाला 1. 1 + 7 8 आणि 8 + 2 10. इथे आला 0, कॅरी ओव्हर झाला 1. 1 + 0 1 आणि 1 + 3 4 आणि 8 हा जसाच्या तसा. आता आपल्याला वर्ड मध्ये कसं लिहायचं त्याचा आन्सर बघा. सुरेखाताई स्पेंड ऑल टुगेदर 8,40,566. कसं? 8,40,566 रुपीज. ओके. आता आपण बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे, अ टेक्सटाईल मिल प्रोड्यूस 17,27,938 meters of cloth last year and 23,47,056 meters in this year. What was the total production for the 2 years? आता एक कपड्यांची मिल आहे आणि त्या मिलमध्ये 17,24,938
38 मीटर्सचे त्यांनी लास्ट इयरला काय बनवले होते, क्लोथ बनवले होते. आणि त्यांनी ह्या वर्षी 23,47,056 मीटर्स एवढ्या कपड्याचे त्यांनी ह्या वर्षी कपडे तयार केले. मग त्यांनी काय विचारलंय की ह्या 2 वर्षांचं मिळून त्यांनी किती मीटर्सचे कपडे तयार केलेले आहेत. मग आपल्याला आधी काय करायचंय, गिव्हन लिहून घ्यायचंय. ओके, मग लिहायचं अ टेक्सटाईल मिल प्रोड्यूस क्लोथ्स. लास्ट इयरला किती त्यांनी केलेले आहेत ते. मग असं लिहायचं बघा, लास्ट इयर इज इक्वल टू 17,24,938 आणि धिस इयर इज इक्वल टू 23,47,056. आणि त्यांनी काय विचारलंय, टोटल म्हणजे काय, दोघं मिळून. ओके, मग लिहायचं यांचे काय करायचे आपल्याला दोघांची आता ऍडिशन. चला मग आपण काय करूया, त्यांची ऍडिशन करून घेऊया. मग 6 + 8 + 6 14. इथे लिहिला 4, कॅरी ओव्हर झाला 1. 1 + 3 4. 4 + 5 9. 9 + 0 9. 4 + 7 11. इथे लिहिला 1, कॅरी ओव्हर झाला 1. 1 + 2 3 आणि 3 + 4 7. पुढे आहे 7 + 3 10. इथे लिहिला 0, कॅरी ओव्हर झाला 1. 1 + 1 2 आणि 2 + 2 4. आता मग ही संख्या कशी तयार झाली बघा, 40,71,994. मग आता तुम्ही वर्ड मध्ये कसं लिहिणार ते, टोटल प्रोडक्शन ऑफ टेक्सटाईल मिल वॉज 40,71,994. आता आपण बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल काय आहे, इफ द गव्हर्नमेंट गेव ₹34,62,950 वर्थ ऑफ कम्प्युटर्स and ₹26,578 worth of TV sets of the schools. What is the total amount is spent on this equipment? म्हणजे त्यांनी काय विचारलेलं आहे की गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे, स्कूलला सेट दिलेला आहे कसला, कम्प्युटर आणि टीव्हीचा. तर त्यांनी कम्प्युटरचे किती रुपयाचे दिलेले आहेत, 34,62,950. आणि टीव्ही किती रुपयाचं दिलेले आहेत त्यांनी, 3,26,578. आणि त्यांनी विचारलेलं आहे की ह्या दोघं इक्विपमेंट म्हणजेच काय की ह्या दोघं साधनां मिळून तुम्हाला किती रुपये त्यांना स्पेंड करावे लागले गव्हर्नमेंटला, हे विचारलेलं आहे. मग आपण काय करूयात, आधी गिव्हन लिहून घेऊया. गव्हर्नमेंट गेव, मग त्यांनी कम्प्युटरसाठी दिलेले पैसे, कम्प्युटर फॉर अमाऊंट 34,62,950 रुपीज. आणि टीव्ही साठी किती दिले ते, टीव्हीज फॉर अमाऊंट 3,26,578 रुपीज. आता ह्या दोघांची काय करायची आपल्याला ऍडिशन. मग 0 + 8 8. 5 + 7 12. इथे लिहिला 2, कॅरी ओव्हर झाला 1. 1 + 9 10 आणि 10 + 5 15. इथे आला 5, कॅरी ओव्हर झाला 1. 1 + 2 3 आणि 3 + 6 9. 6 + 2 8. 4 + 3 7 आणि हा 3 जसाच्या तसा. मग किती रुपीस तयार झाले या दोघं मिळून, 37,89,528. मग आता तुम्ही लिहिताना कसं लिहिणार वर्ड मध्ये, गव्हर्नमेंट स्पेंड टोटल अमाऊंट 37,89,528 रुपीज इन टोटल ऑन इक्विपमेंट. ओके, समजलं मग तुम्हाला. आता तुम्ही ऍडिशनचे हे जे वर्ड प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, टोटल, ऑल टुगेदर, मेनी असे जे शब्द येतात म्हणजे तेच काय असतं, आपल्याला काय करायला लावलेले असते त्यांनी,
ॲडिशन करायला लावलेली असते, हे लक्षात ठेवायचं. ओके, समजलं मग तुम्हाला वर्ड प्रॉब्लेमचे ॲडिशन कशी करायची ते. आजच्या लेक्चरमध्ये आपण एवढंच घेऊया. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण शिकूया सबस्ट्रॅक्शन आणि त्याच्यावरचा प्रॉब्लेम सेट 10. चला तर मग विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हॅपी लर्निंग विथ ग्रॅव्हिटी टेक. थँक्यू.